हॅलो, वेलकम टू राशीज किचन। आजची रेसिपी आहे सिमला मिरचीची बेसन घालून केलेली भाजी। यासाठी लागणारे साहित्य आणि कृती बघूया। आजची रेसिपी सिमला मिरचीची डाळीचं पीठ घालून केलेली भाजी। ही भाजी करण्यासाठी सर्वप्रथम सिमला मिरची बारीक चिरून घेऊया। इथे मी मध्यम आकाराच्या 3 सिमला मिरची घेतलेल्या आहेत, त्या बारीक चिरून घ्यायच्या आहेत। एक छोटा कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे। कांदा बारीक चिरून घेतलेला आहे। आता आपण इतर साहित्य बघूया। 3 बारीक चिरलेले सिमला मिरची, 1 कांदा बारीक चिरून, 2 चमचे चणा डाळीचे पीठ म्हणजेच बेसन, फोडणीसाठी तेल, 7 ते 8 लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत, चवीपुरतं गूळ, मोहरी, गरम मसाला, हळद, लाल तिखट, मीठ आणि पाणी। आता आपण ही भाजी बनवण्याची कृती बघूया। एक पॅन किंवा कढई हाय फ्लेमवर गरम करण्यासाठी ठेवायचा आहे। पॅन गरम झाला की त्यात 2 चमचे तेल घालायचे आहे। तेल गरम झालं की त्यात पाव छोटा चमचा मोहरी घालायची आहे। मोहरी तडतडली की त्यात ठेचलेली लसूण घाला आणि तेलात 20 ते 30 सेकंद परतून घ्या। लसूण परतताना गॅसचा फ्लेम लो ठेवा। आता यात बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि तेलात परतून घ्यायचा आहे। गॅसचा फ्लेम हाय करा आणि कांदा चांगला गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतून घ्या। आता यात बारीक चिरलेली सिमला मिरची घालायची आहे। सिमला मिरची तेलात व्यवस्थित परतून घ्यायची आहे।
सिमला मिरची 2 मिनिटं तेलात व्यवस्थित परतून घ्यायची आहे। तेलात सिमला मिरची परतून घेतल्यामुळे या भाजीची टेस्ट खूप छान लागते। सिमला मिरची बारीक चिरून घेतल्यामुळे तेलात परतल्यावर लगेचच शिजते, त्यामुळे इथे पाणी घालण्याची आवश्यकता नाही। ही भाजी मी सुकीच करणार आहे, पण एकदमही ड्राय नसल्यामुळे थोडासाच पाण्याचा वापर करणार आहे। सिमला मिरची व्यवस्थित परतून घेतल्यावर गॅसचा फ्लेम लो करा आणि त्यात पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट आणि 1 चमचा गरम मसाला पावडर घाला आणि व्यवस्थित मिक्स करून घ्या। मसाले 1 मिनिट परतून घेतल्यावर त्यात तुमच्या आवडीप्रमाणे गूळ घाला। आता यात चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि पुन्हा एकदा भाजी मिक्स करून घ्यायची आहे। भाजी पुन्हा एकदा 1 मिनिट परतून घेतल्यावर आता आपण यात चणा डाळीचं पीठ म्हणजेच बेसन घालणार आहोत। इथे मी 2 मोठे चमचे बेसन घातलेले आहे। बेसन घातल्यावर भाजी एकदा परतून घ्या आणि आवश्यकतेनुसार पाणी घाला। जर तुम्हाला भाजी सुकी आवडत असेल तर पाणी घालण्याची आवश्यकता नाही। मी इथे भाजी थोडीशी पातळ करणार आहे, त्यामुळे बेसन शिजण्यासाठी आवश्यक असलेलं पाणी घालणार आहे। साधारण अर्धी वाटी पाणी मी घातलेलं आहे। गॅसचा फ्लेम हाय करा, भाजी एकदा ढवळून घ्या आणि झाकण ठेवून शिजू द्या। दोन मिनिटांनंतर पॅनचं झाकण उघडून भाजी एकदा ढवळून घ्या आणि गॅसचा फ्लेम लो करून पुन्हा 1 मिनिट शिजू द्या। भाजी खाण्यासाठी तयार आहे। कोथिंबीर घालून तुम्ही भाजी गार्निश करू शकता। सिमला मिरचीची बेसन घालून केलेली सुकी भाजी खाण्यासाठी तयार आहे। ही भाजी गरम गरम फुलक्यांसोबत सर्व करा।